नमस्कार मित्रांनो, आपणास माहितीच आहे की उद्यापासून आपल्या सेमिस्टर 3 आणि सेमिस्टर 5 च्या फायनल परीक्षा सुरू होणार आहेत, ज्याला आपण SYTY फायनल किंवा टर्म एंड एक्झामिनेशन म्हणतो. या एक्झामिनेशन साधारणपणे 22 तारखेपासून सुरू होणार आहेत. तर या एक्झामिनेशनच्या संदर्भात आपणास काही सूचना द्याव्या म्हणून मी हा व्हिडिओ आपणासाठी बनवत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास मी परीक्षेसाठी आवश्यक असणाऱ्या सूचना आणि परीक्षेदरम्यान काय काळजी घेण्यात यावी याबद्दल मी आपणास मार्गदर्शन करणार आहे. मित्रांनो, माहितीच आहे की ही जी फायनल एक्झामिनेशन होणार आहे ती आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आपण साधारणपणे मागच्या 4-5 महिन्यापासून सतत अभ्यास केलेला आहे आणि ही परीक्षा आपण किंवा तुम्ही सर्व लोक या 22 तारखेपासून देणार आहात. जर तुम्ही एवढा चांगला अभ्यास केला असेल आणि जर परीक्षा तुम्ही व्यवस्थित दिली नाही किंवा काळजीपूर्वक दिली नाही तर तुम्ही केलेल्या अभ्यासावरती पाणी पडायला वेळ लागणार नाही. म्हणून खरं तर हा मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास काही सूचना देऊ इच्छितो आणि या सूचना आपण काटेकोरपणे पालन कराल. या सूचनांचं पालन जर आपण केलं तर परीक्षा दरम्यान आपल्याला कुठल्याही अडचणी येणार नाहीत असं मला मनापासून वाटतं. तर जास्त वेळ न घेता सुरू करूयात आपण हा व्हिडिओ. मित्रांनो, जर आपण अजूनही माझं हे अकॅडमिक यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलच्या माध्यमातून मी परीक्षेसंदर्भात किंवा लेक्चर संदर्भात किंवा करिअर संदर्भात किंवा रिसर्च संदर्भात वेगवेगळे व्हिडिओज आपल्यासाठी घेऊन येत असतो आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास ती माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. जर आपण अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, आपण या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच माझं चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच जो बेल आयकॉन दिसतो त्यालाही प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सुरू करूयात मित्रांनो आपला हा व्हिडिओ. आपणास माहितीच आहे की अशा प्रकारचं टाइम टेबल साधारणपणे महाविद्यालयाने ऑलरेडी पब्लिश केलेलं आहे. SYTY एक्झाम्स आणि TYच्या एक्झाम्स आहेत. या ज्या एक्झाम्स होणार आहेत त्या रेग्युलर मुलांसाठी होणार आहेत, लक्षात ठेवा. या ज्या एक्झाम्स होणार आहेत त्या रेग्युलर मुलांसाठी होणार आहेत. SY BCOM जो सेमिस्टर 3 जे आहे त्याच्यासाठी रेग्युलर मुलांसाठी आणि TY BCOM जो सेमिस्टर 5 जे आहे त्या मुलांच्या रेग्युलर एक्झाम्स ह्या आहेत. दोन्ही एक्झाम्स वेगवेगळ्या कालावधीमध्ये घेतल्या जाणार आहेत. एक्झामचा जो कालावधी आहे तो साधारणपणे 22 नोव्हेंबर 2021 ते 27 नोव्हेंबर 2021 या 6 दिवसांमध्ये या एक्झाम्स घेतल्या जाणार आहेत. सोमवार ते शनिवार या 6 दिवसांमध्ये तुमच्या परीक्षा असणार आहेत. SYTY टायमिंग आहे सकाळी 10 ते 11:30 आणि जे TYचं टायमिंग आहे ते TYचं टायमिंग आहे 3 ते 4:30. या कालावधीमध्ये तुमच्या परीक्षा होणार आहेत, लक्षात ठेवा. हे आहे तुमचं टाइमटेबल आणि तुम्हाला या टाइमटेबलनुसार परीक्षा द्यायच्या आहेत. मित्रांनो, मला वाटतं तुम्हाला टाइमटेबल कळलं असेल. पुन्हा एकदा मी एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छितो आहे, ह्या ज्या परीक्षा होणार आहेत त्या रेग्युलर मुलांच्या होणार आहेत. याच्यामध्ये बॅकलॉग मुलांच्या परीक्षा नाही आहेत. जे मुलं खरं तर जे मुलं म्हणजे बॅकलॉग म्हणजे चौथ्या सेमिस्टरचे आणि दुसऱ्या सेमिस्टरचे नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा, ह्या ज्या परीक्षा होणार आहेत त्या SY BCOM थर्ड सेमिस्टर रेग्युलर आणि SY BCOM थर्ड सेमिस्टर बॅकलॉग, तसेच TY BCOM फिफ्थ सेमिस्टर रेग्युलर आणि TY BCOM फिफ्थ सेमिस्टर बॅकलॉग या मुलांच्या परीक्षा होणार आहेत. तसं या मुलांनी लक्षात घ्यायचं आहे. बघूयात आपण परीक्षा देताना तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे. परीक्षा जी होणार आहे ती ऑनलाईन मोडनी होणार आहे, म्हणजेच गुगल फॉर्म लिंक तुम्हाला दिली जाईल आणि त्या लिंकचा वापर करून तुम्हाला परीक्षा द्यायची आहे. लिंक कुठं सेंड केली जाईल? एक्झामची लिंक तुमच्या सब्जेक्टच्या ग्रुपवर तुम्हाला शेअर केली जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. तुमचे सब्जेक्ट टीचर जे आहेत ते सब्जेक्ट टीचर तुम्हाला एक्झामची लिंक शेअर करतील आणि ती लिंक तुम्हाला गुगल फॉर्ममध्ये असेल आणि ती तुम्हाला एक्झाम द्यायची आहे. सर, ऑनलाईन एक्झाम होणार आहे. त्यानंतर टोटल किती मार्क्स असणार आहे? टोटल ही 60 मार्काची एक्झाम होणार आहे, लक्षात ठेवा. 60 मार्काची एक्झाम होणार आहे. आपला जो पॅटर्न आहे तो 60-40 आहे. 40 मार्काची आपण ऑलरेडी इंटरनल्स घेतलेले आहेत, 2 युनिट टेस्ट 20-20 मार्काच्या आणि हे 60 असे 100 मार्क्स तुम्हाला येणार आहेत. तर टोटल मार्क्स असणार आहेत 60 या परीक्षेचे. त्यानंतर किती क्वेश्चन्स तुम्हाला असणार आहेत? या पेपरमध्ये या गुगल फॉर्ममध्ये 70 प्रश्न असणार आहेत, लक्षात ठेवा. या गुगल फॉर्ममध्ये 70 प्रश्न असणार आहेत आणि या 70 प्रश्नांपैकी तुम्हाला 60 क्वेश्चन्स सोडवायचे आहेत.
एकूण 70 प्रश्न दिलेले असतील, त्या 70 प्रश्नांपैकी तुम्हाला 60 प्रश्न, कोणतेही 60 प्रश्न सोडवायचे आहेत. जर तुम्ही 70 प्रश्न सॉल्व केले तरीही हरकत नाही, पण किमान 60 प्रश्न सोडवणं अपेक्षित आहे. त्यानंतर या 70 प्रश्नांसाठी किंवा 60 प्रश्नांसाठी तुम्हाला एकूण किती वेळ दिला जाणार आहे, तर तुम्हाला जो वेळ दिला जाणार आहे तो आहे 1 तास आणि 30 मिनिटे. 1.5 तास तुम्हाला वेळ आहे. जसं की आपण म्हटलं की एसपायसाठी जो टायमिंग आहे तो 10 ते 11:30, आणि टिवासाठी जो टायमिंग आहे तो 3 ते 4:30, म्हणजे 1.5 तास तुम्हाला प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी दिला जाणार आहे. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर परीक्षाचा ज्यावेळेस तुम्ही गुगल फॉर्म ओपन कराल, त्यावेळेस गुगल फॉर्म्समध्ये असे कंटेंट्स असतील जे तुम्हाला अनिवार्यतः भरणं आवश्यक आहे, आणि हे जर कंटेंट्स तुम्ही व्यवस्थितरित्या नाही भरले, ही जर माहिती तुम्ही व्यवस्थितरित्या नाही भरली, तर तुमची कदाचित रिझल्ट चुकीचा येऊ शकतो किंवा तुमचे मार्क्स इतरांना जाऊ शकतात. काय आहेत ते कंटेंट? तुमचा ईमेल आय डी प्रॉपर लिहा, जो चालू आहे तोच ईमेल आय डी लिहा, जो वर्किंगमध्ये आहे तोच ईमेल आय डी लिहा, दुसरा कुठलाही ईमेल आय डी लिहू नका. दुसरी गोष्ट, नेम ऑफ द स्टुडंट स्टार्टिंग विथ सरनेम स्ट्रिक्टली. बऱ्याच वेळा मुलांना आम्ही नाव द्यायला सांगतो, मुलं कसंही नाव लिहितात, कोण इनिशियल लिहितं, कोण काय लिहितं, असं करू नका. असं जर तुम्ही केलात तर तुमचे मार्क्स येणार नाहीत, आणि नंतर जर तुम्ही आलात आणि बोललात की आमचं काय झालं, तर आम्ही त्याला उत्तर देऊ शकणार नाही. त्याचे आम्ही एंटरटेनच करणार नाही, अशा लोकांना आम्ही थांबूच देणार नाही. त्याच्यामुळे तुमचं नाव लिहित असताना अगोदर सरनेम लिहा, त्यानंतर तुमचं नाव लिहा, नंतर तुमच्या वडिलांचं नाव लिहा, तुमचं आडनाव, तुमचं नाव आणि वडिलांचं नाव, अशा पद्धतीने नाव लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक PRN नंबर दिलेला आहे, लक्षात ठेवा. PRN नंबर हा परमनंट रजिस्ट्रेशन नंबर, PRNचा फुल फॉर्म आहे परमनंट रजिस्ट्रेशन नंबर. मुलांच्या मनामध्ये खूप गोंधळ असतो PRN नंबर लिहित असताना, जो तुमचा FY BCOMच्या मार्कशीटवरती नंबर आहे, जो तो नंबर तुम्हाला इथं लिहायचा आहे. हा नंबर कधीच बदलणार नाही, हा नंबर तुम्हाला 3 वर्षासाठी देण्यात आलेला आहे. तो नंबर तुम्ही प्रॉपर आणि व्यवस्थित लिहा. जर तुम्ही PRN नंबर चुकलात तर तुमचा रिझल्ट चुकेल, तुमचे मार्क्स दुसऱ्यांना जातील. त्यामुळं PRN नंबर व्यवस्थित लिहा विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर लिहा, ज्याचा वापर करून आम्ही तुम्हाला इमर्जन्सीमध्ये कॉन्टॅक्ट करू शकतो. सो मोबाईल नंबर लिहायलासुद्धा विसरू नका. त्यानंतर रोल नंबर, तुम्हाला जो अलॉट झालेला रोल नंबर आहे तुमच्या क्लासचा, तुमच्या डिव्हिजनचा, तो इथं लिहा. त्यानंतर शेवटचा मुद्दा आहे डिव्हिजन, तुमची जी काही डिव्हिजन आहे ABCDE, ती डिव्हिजन इथं लिहायला विसरू नका. तर या आहेत त्या महत्त्वाच्या गोष्टी. कोणत्या आहेत? ईमेल आय डी आहे, तुमचं नाव आहे, नाव लिहिताना आडनाव, तुमचं नाव आणि वडिलांचं नाव, PRN नंबर मात्र व्यवस्थित लिहा, मोबाईल नंबर लिहा, रोल नंबर लिहा आणि डिव्हिजन लिहायला विसरू नका. त्यानंतर आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ज्यावेळेस तुमचा पेपर लिहून किंवा टिक करून होईल, त्यावेळेस तुमचा पेपर व्यवस्थितरित्या सबमिट करा. सबमिट झालं आहे का ते त्याची वाट बघा, आणि नंतरच त्या लिंकमधून बाहेर पडा. ज्यावेळेस तुम्ही पेपर सबमिट कराल त्यावेळेस त्या पेपरचा स्क्रीनशॉट घ्या. पेपर सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येतो, युअर रिस्पॉन्स हॅज बीन रेकॉर्डेड. त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा आणि तुमच्याकडे तो कुठेतरी सेव्ह करून ठेवा. हा स्क्रीनशॉट खूप महत्त्वाचा आहे, आणि हा स्क्रीनशॉट कॉलेजच्या ग्रुपवरती शेअर करू नका, तुमच्या सब्जेक्टच्या ग्रुपवरती शेअर करू नका. हा स्क्रीनशॉट तुमच्याकडेच ठेवा, कुठेतरी सेव्ह करून ठेवा, फ्युचरमध्ये आपल्याला तो लागू शकतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जर परीक्षा देताना कुठलीही अडचण आली तर तुमच्या सब्जेक्ट टीचरला कॉन्टॅक्ट करा, अन्यथा मला कॉन्टॅक्ट करा. तुम्ही परीक्षा देत असताना कुठलीही तुम्हाला टेक्निकल अडचण आली, बॅटरी इलेक्ट्रिसिटीची अडचण आली, लिंक ओपन होत नसेल किंवा काही गोष्टी असतील, तर तुम्ही तुमच्या शिक्षकाला आवर्जून कॉन्टॅक्ट करा, अन्यथा मला कॉन्टॅक्ट करा. विद्यार्थी मित्रांनो, मला वाटतं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ज्या काही सूचना दिल्या त्या नक्की आवडल्या असतील, आणि जर आवडल्या असतील तर तुम्ही, मला वाटतं तुम्ही चांगली परीक्षा लिहाल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, उद्याच्या येणाऱ्या परीक्षेसाठी, उद्यापासून सुरू होणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. ऑल द बेस्ट फॉर युअर एक्झाम. मला माहिती आहे तुम्ही चांगलेच मार्क्स घेऊन पास होणार आहात, याबद्दल कोणतेही शंका माझ्या मनामध्ये नाही. पुन्हा एकदा ऑल द बेस्ट, आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ हा लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, या व्हिडिओबद्दल कमेंट करा, जेणेकरून आपण अशा प्रकारचे व्हिडिओज आणखी चांगल्या पद्धतीने बनवू शकू. तो धन्यवाद मित्रांनो, थांबूया तिथं. तुम्हाला परीक्षेसाठी पुन्हा एकदा शुभेच्छा.
धन्यवाद.